असं म्हणतात, आपल्या जुन्या माणसांकडच्या विद्या या 100% काम करणाऱ्या होत्या. म्हणजे त्या काळी केलेली देवदेवस्की एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवायला पुरेशी होती. त्या काळात या गोष्टींकडे फार गांभीर्याने पाहिलं जाई. म्हणूनच तर खास जाणकार आणि अनुभवी लोकांकडेच या विद्या होत्या. पण जसजसा काळ उलटू लागला तसतसं या गोष्टीतील गांभीर्य कमी होऊ लागलं. साहजिकच त्यामुळे या गोष्टींचा प्रभावही कमी होऊ लागला आणि आता तो जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे. याला कारण एकतर आता पूर्वीचे जाणकारच राहिलेले नाहीत आणि दुसरं म्हणजे त्यांच्यानंतर या विद्या ज्यांनी आत्मसात केल्या त्यांच्यापर्यंत या अर्ध्यामुर्ध्याच पोहोचल्या. आजचा अनुभव हा माझ्या आजोबांचा अनुभव आहे. त्यांच्या आयुष्यात एक असं वळण आलं ज्यामुळे त्यांचं अख्खं आयुष्यच बदलून गेलं. ही गोष्ट फार वर्षापूर्वीची आहे. तेव्हा माझे आजोबा लहान होते. त्या काळी सगळंच काही वेगळं होतं. म्हणजे आमच्या गावातील घरं सुद्धा एकमेकांपासून खूप लांबवर होती. कालांतराने जमिनीच्या विभागण्या झाल्या आणि तिथे नवीन घरं बांधली गेली. पण तो काळ हा वेगळाच होता. तो एक सामान्य दिवस होता. संध्याकाळ झाली तसे आजोबांचे आई वडील शेतातून घरी आले. पण त्यांना याची जराही जाणीव नव्हती की आज कोणीतरी त्यांच्या मागून येत होतं. तो एक विषारी साप होता. तो सळसळतच त्यांच्या पाठून जंगलातून घरापर्यंत आला होता. तो घराच्या पाठच्या भागात लाकडांमध्ये जाऊन लपला. नेहमीप्रमाणे रात्रीची जेवणं झाली आणि माझे आजोबा हात धुवायला म्हणून घराच्या मागच्या दाराने बाहेर आले. न्हाणी घरात टोपली खाली ठेवलेल्या कोंबड्या अचानकच विचित्र आवाज काढू लागल्या. तेवढ्यात बाहेर चुलीसाठी ठेवलेल्या लाकडांमध्ये काहीतरी हालचाल झाली. ते काय आहे हे पाहण्यासाठी आजोबांनी लाकडांमध्ये हात घातला आणि तिथेच घात झाला. सापाने त्याचे विषारी दात आजोबांच्या हातात खोलवर घुसवले. ते काढताना त्याने त्याच्या शरीरातील जास्तीत जास्त विष आजोबांच्या हातात सोडलं. आजोबांना प्रचंड वेदना झाल्या. ते जोरात ओरडले. त्यांचे आई वडील घरातून पाठच्या दारावर येईपर्यंत आजोबांच्या डोळ्यांवर अंधारी येऊ लागली. विष इतकं जालिम होतं की ते जागेवरच खाली कोसळले. काही वेळातच त्यांचा हात काळा निळा पडून सुजला गेला. त्यांच्या आई वडिलांना त्यांना असं पाहून धक्काच बसला. माशाला पाण्यातून बाहेर काढल्यावर तो ज्याप्रमाणे तडफडतो तसं त्यांचं शरीर काही काळ हलत होतं. अचानक त्यांच्या तोंडून फेस आला आणि त्यांची हालचालच थांबली. गावच्या वैद्याचं घर मैलांवर होतं. तिथे पोहोचायला फार वेळ लागला असता. म्हणून आजोबांच्या आई वडिलांनी जवळच राहणाऱ्या आजोबांच्या आत्तेला बोलावलं. ती तिथे एकटीच राहत होती. तिने स्वतःला या काळ्या जादूत वाहून घेतलं होतं. तिने लग्नही केलं नव्हतं. दिवस रात्र ती यातच बुडालेली असे. ती घरी आली आणि आजोबांनी प्राण सोडला. त्यांचे आई वडील ढसाढसा रडू लागले. ते आक्रोश करू लागले. आत्तेही रडत होती. पण तिने अजून हार मानली नव्हती. ती आजोबांना घेऊन आतल्या खोलीत गेली. खोलीचं दारातून बंद केलं आणि ती जोरजोरात भयानक मंत्र बोलू लागली. मंत्र बोलत असताना ती ढसाढसा रडत होती. आजोबांची ही अवस्था तिला सहन होत नव्हती. ती रडतच कोणाला तरी जोरजोरात आवाहन करत होती. तिचा आक्रोश ती त्यांच्या समोर मोकळा करत होती. तसा अचानकच आतून पाण्याचा माठ फुटण्याचा आवाज आला. तशी बाहेर आजोबांच्या आई वडिलांच्या मनात धडकी भरली. बाहेर ते दोघेही रडत होते. आत काय घडतंय त्यांना काहीच कल्पना नव्हती. अचानक काहीतरी होऊ लागलं. असं वाटू लागलं की जणू अख्खं घरच हलत आहे. घरातील सगळ्या वस्तू हलू लागल्या. खोलीत भयानक सावल्या फिरू लागल्या. भयानक आवाजाने ती खोली गुंजत होती आणि क्षणात सगळं शांत झालं. आतमध्ये आती कोणाशी तरी बोलत होती. आतमध्ये अजूनही कोणीतरी होतं. अचानकच आते जोरजोरात हसू लागली. काही वेळातच ती दार उघडून बाहेर आली. तिच्या हातात आजोबा होते. ते एकदम बरे झाले होते. ते शुद्धीत आले होते.
इतकंच नाही तर त्यांच्या हातावरच्या सापाच्या दाताचे निशाण तेही गायब झाले होते. पण गोष्ट इथेच संपली नाही. आजोबा पूर्ण बरे झाले असले तरी त्यांना आता विचित्र अनुभव येऊ लागले. रात्र होताच त्यांच्या आजूबाजूला त्यांना काहीतरी हलताना दिसे. स्पष्ट समोर असं काही दिसत नसलं तरी डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाहिलं तर काही भयानक काळ्या आकृत्या घरभर फिरताना त्यांना दिसत. सुरुवातीला तर हे पाहून ते खूप घाबरले होते, पण त्यांच्या आत्याने त्यांना समजावलं की या गोष्टी तुझ्या भल्यासाठीच तुझ्या सोबत आहेत. त्यांना आयुष्यभर या गोष्टी सारख्या दिसत राहिल्या. इतकंच नाही तर त्यामुळेच अनेक प्रसंगातून ते आश्चर्यकारकरित्या बचावलेही होते. पण या गोष्टींनी त्यांची कधीच पाठ सोडली नाही. जेव्हा ते त्यांच्या शेवटच्या काळात होते तेव्हा ते एके दिवशी काहीतरी विचित्रच बोलू लागले. ते गेले, ते मला सोडून गेले. आता मी मरणार आता. आणि तसंच घडलं. त्याच रात्री त्यांचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला. काळ्या जादूबद्दल आपण नेहमीच वाईट ऐकत आलो आहोत, पण ही गोष्ट त्याला पूर्ण अपवाद ठरली होती. काहीही असो, या गोष्टींना कोणत्याही हेतूने आपण एकदा आवाहन केलं तर इच्छा असूनही या गोष्टी आपली आयुष्यभर पाठ सोडत नाहीत, हेच खरं. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.